ओके, तर आपण इथपर्यंत आलेलो आहेत बघा, की डेरिव्हेटिव्ह ऑफ ई रेस टू पी एक्स प्लस क्यू. ई रेस टू पी एक्स प्लस क्यूचा डेरिव्हेटिव्ह ई रेस टू पी एक्स प्लस क्यू आणि पी एक्स प्लस क्यूचा डेरिव्हेटिव्ह आपण पी लिहित असतो. तसंच ई रेस टू पी एक्स प्लस क्यूचं इंटिग्रेशन येतं ई रेस टू पी एक्स प्लस क्यू अपॉन पी. जसं आपण इथं मल्टिप्लाय करतो तसं हे डिवाइड करून लिहायचं आहे. म्हणजे डिव्हिजनच्या फॉर्म मध्ये लिहायचं आहे. प्लस सी ला सी इज अ कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन. तर आपण काय करूयात आता हे सगळे फॉर्म्युले एकदा लिहून घेऊ. ओके, हे बेसिक फॉर्म्युले त्याच्यावरती तुमची पहिली प्रॅक्टिस डिपेंड आहे, दॅट इज 5.1. आपल्या नोट्स मध्ये आपण बऱ्यापैकी सगळं हे नीट बसून जर वाचलं ना तुम्ही सगळं, तर सगळं काही दिलंय मी. जसं की एक्सरसाइज 5.1 काय सांगते हो का, की ऑल प्रॉब्लेम्स आर बेस्ड ऑन द बेसिक फॉर्म्युले अँड इन 2021. आता ठीक आहे, मागच्या वर्षीचं आहे ते. तर त्यामध्ये आयएमपी क्वेश्चन मुलं विचारतात की आयएमपी क्वेश्चन कोणते आहेत, तर तसं 3 मार्काचं तर काही यातनं क्वेश्चन नाही येणार, पण तरी आयएमपी वगैरे जे असतात त्याच्यानी लिहिलेले आहेत ते. ओके, तर सगळं डिटेल थेअरी कंडक्ट केलेली आहे. हे पहा, जर दाखवतो मी पूर्ण. जे आयएमपी रिझल्ट आहेत ते बॉक्सेस मध्ये आहेत. काय कॉरोलरीज, दीज आर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट फॉर कॉरोलरी. ह्या कॉरोलरी ज्या आहेत ना, त्या बघा, ह्या चारही कॉरोलरी खूप महत्वाच्या ठरतील. काय असतं की एफ एक्स रेस टू एन इंटू एफ डॅश ऑफ एक्स असं असेल तर कॉरोलरी काय सांगते, एफ एक्स रेस टू एन प्लस वन बाय एन प्लस वन प्लस सी लिहा. त्याच्यानंतर जर खालच्याचा डेरिव्हेटिव्ह वर असेल, हे सेकंड नंबरची कॉरोलरी, जर खालच्याचा डेरिव्हेटिव्ह वर असेल तर ही कॉरोलरी खूप आयएमपी आहे तुमच्यासाठी, खूप महत्वाचा रोल प्ले करते, हे लक्षात ठेवा. लॉग ऑफ एफ एक्स प्लस सी, कॉरोलरी नंबर 3. जर खालच्याचा डेरिव्हेटिव्ह वर असेल मात्र खालचं फंक्शन हे रूट मध्ये असेल तर त्याचं इंटिग्रेशन काय येतं, 2 इंटू रूट ऑफ एफ एक्स, 2 इंटू रूट ऑफ एफ एक्स प्लस सी. कॉरोलरी नंबर 3. ह्या दोन कॉरोलरी खूप महत्वाच्या आहेत, लक्षात घ्या. कॉरोलरी नंबर 2 अँड कॉरोलरी नंबर 3. त्यानंतर कॉरोलरी नंबर 4 काय म्हणते बघा, जर खालच्याचा डेरिव्हेटिव्ह वर असेल मात्र ते nth रूट मध्ये असेल, लक्षात घ्या, nth रूट म्हणलं की काय, तर हे कसं येतं बघा, n इंटू nth रूट ऑफ एफ एक्स रेस टू एन मायनस वन अपॉन एन प्लस वन प्लस सी. ठीक आहे, पण मी सांगेल तुम्हाला याच्यामध्ये ह्या दोन खूप महत्वाच्या आहेत, कॉरोलरी नंबर 2 अँड कॉरोलरी नंबर 3. तर लक्षात ठेवा, खालच्याचा डेरिव्हेटिव्ह वर असेल तर सरळ लॉग ऑफ मॉड एक्स, लॉग ऑफ एफ एक्स प्लस सी. खालच्याचा डेरिव्हेटिव्ह वर आहे पण खालचं फंक्शन रूट मध्ये, तर त्याचं इंटिग्रेशन काय येतं, 2 इंटू रूट ऑफ एफ एक्स प्लस सी. हे ह्या कॉरोलरी खूप आणि खूप महत्वाचे आहेत. त्यानंतर पुढचे स्पेशल टाइप्स पुढे कळतील. हे सगळं काही कंटेन केलेलं आहे, यू कॅन सी. हो का, हे सगळे फॉर्म्स आहेत. 1 अपॉन एक्स स्क्वेअर बी एक्स प्लस सी, ह्याला कसं सोडवतात, स्टेप्स आहेत. रूटला कसं सोडवतात त्याच्या स्टेप्स आहेत. टीटी माहिती नाही बऱ्याच जणांना, टीटीचा फॉर्म्युला आहे ना. टीटी म्हणजे काय असतं, थर्ड टर्म, तिसरे पद. तुम्ही 10वी मध्ये शिकला असेल, 10th मध्ये कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथड. तर कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथड मध्ये तुम्हाला टीटी काढावं लागत होता, तिसरे पद बरोबर काय फॉर्म्युला आहे, 1/2 इंटू कोएफिशियंट ऑफ एक्स ब्रॅकेट स्क्वेअर. तर तोच फॉर्म्युला इथं तुम्हाला यूज करायचा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर हे सगळे आपण फॉर्म्युले कंडक्ट केलेत, हे फॉर्म्स कंडक्ट केलेले आहेत. चॅप्टर आणखी खूप मोठा आहे पुढे, लक्षात घ्या. तर आपण बेसिक फॉर्म्युले थोडेसे लिहून घेऊयात. राईट डाऊन फर्स्ट, x raised to n into dx, integration of x raised to n dx equal to x raised to n plus 1 upon n plus 1 plus c. लिहून घ्या पटापट. इंटिग्रेशन ऑफ x raised to n dx equal to x raised to n plus 1 upon n plus 1 plus c. dx चे इंटिग्रेशन काय असतं, x, लक्षात ठेवा. हे 1 म्हणजे काय, एक नंबर आहे तो फक्त. ठीक आहे, तर बघा तिथं काय येतं, इंटिग्रेशन ऑफ dx इक्वल टू x प्लस सी. ह्या इंटिग्रेशन, dx इंटिग्रेशन काय आले, डेरिव्हेटिव्ह आणि इंटिग्रेशन एकमेकाला कॅन्सल आउट करतात, म्हणजे याचं इंटिग्रेशन काय मिळतं, x. ओके, त्या पुढे लिहा, इंटिग्रेशन ऑफ ए रेस टू एक्स डीएक्स, ए रेस टू एक्स अपॉन लॉग ए प्लस सी. इंटिग्रेशन ऑफ ए रेस टू एक्स डीएक्स, याचं इंटिग्रेशन येतं ए रेस टू एक्स अपॉन लॉग ए प्लस सी. चौथा फॉर्म्युला लिहून घ्या, इंटिग्रेशन ऑफ ए रेस टू एक्स इंटू डीएक्स, integration of e raised to x into dx, integration of e raised to x into dx integration येतं e raised to x plus c, e raised to x plus c. चला पाचवा फॉर्म्युला लिहून घ्या, फिफ्थ, वन अपॉन एक्स dx, integration of 1 upon x dx equal to log of mod x plus c. इंटिग्रेशन ऑफ 1 upon x dx equal to log of mod x plus c. त्यानंतर 6 फॉर्म्युला लिहून घ्या, इंटिग्रेशन ऑफ ax plus b raised to n dx इक्वल टू, स्क्रीन दिसणं झाले, आता दिसते इथे n+1 पाहिजे.
हो सर. बघा ax प्लस बी रेस टू एन चं इंटिग्रेशन काय होतो ax प्लस बी रेस टू एन प्लस वन करायचे ax प्लस बी रेस टू एन प्लस वन तोच एन प्लस वन खाली लिहायचा आहे पहा आणि ax प्लस बी चा डेरिव्हेटिव्ह इथं लिहायचा आहे ax प्लस बी चा डेरिव्हेटिव्ह काय येतो a ax प्लस बी चा डेरिव्हेटिव्ह काय येतो a येतो ठीक आहे हे लक्षात ठेवा काय म्हणलं इथे ax प्लस बी रेस टू एन चा इंटिग्रेशन काढायचं होतं तर ax प्लस बी रेस टू एन चं इंटिग्रेशन काय आलं ax प्लस बी रेस टू एन प्लस वन करायचं आणि अपॉन एन प्लस वन खाली पण लिहायचं आहे आणि ax प्लस बी चा डेरिव्हेटिव्ह a प्लस सी काय डाऊट याच्यामध्ये त्याच्या पुढे इंटिग्रेशन ऑफ त्याच्या पुढे लिहा इंटिग्रेशन ऑफ 1 by x dx इंटिग्रेशन ऑफ 1 by x dx काय येतं लॉग ऑफ मॉड x प्लस सी कारण तुमच्या लॉग x चा डेरिव्हेटिव्ह काय येतो लॉग x चा डेरिव्हेटिव्ह काय आहे लॉग x चा डेरिव्हेटिव्ह आहे 1 by x ठीक आहे लॉग x चा डेरिव्हेटिव्ह काय आहे 1 by x लॉग x चा डेरिव्हेटिव्ह काय येतो 1 by x ठीक आहे लिहून घ्या त्यामुळे 1 by x चं इंटिग्रेशन काय येतं लॉग ऑफ मॉड x प्लस सी लॉग ऑफ मॉड x प्लस सी त्यानंतर लिहा पुढे नेक्स्ट इंटिग्रेशन ऑफ 1 upon ax plus b dx इंटिग्रेशन ऑफ 1 upon ax plus b dx इक्वल टू बघा लॉग ऑफ मॉड ऑफ ax प्लस b आणि ax प्लस b चा डेरिव्हेटिव्ह खाली लिहायचा a प्लस c लिहायला विसरू नका ओके सो 1 upon ax plus b dx इक्वल टू लॉग ऑफ मॉड ऑफ ax plus b upon a plus c नाइन्थ फॉर्म्युला इंटिग्रेशन ऑफ a raised to px plus q into dx इक्वल टू बघा a raised to px plus q ला a raised to px plus q जशाच तसा परत log a लिहायला विसरू नका खाली आणि px plus q चा डेरिव्हेटिव्ह p ठीक आहे सो a raised to px plus q अपॉन p into log a plus c त्यानंतर लिहा 10th e raised to px plus q into dx इक्वल टू e raised to px plus q अपॉन बघा e raised to px plus q जशाच तसा log a है ना log e लिहायला पाहिजे तिथं लॉग ए झालेलं लक्षात घ्या इथं लॉग ई करा ठीक आहे लॉग ई म्हणजे 1 येतो लॉग ई आणि px प्लस क्यू चा डेरिव्हेटिव्ह काय आला p प्लस सी ला प्लस सी अडचण आहे का इथपर्यंत लिहिलात सगळे फॉर्म्युले बघा कसं असतं तुम्ही बेसिक ह्याच्यापासून गेलात तर तुम्हाला पुढे कळेल ना तुम्ही डायरेक्ट पुढची स्टेप गेलात तर तुम्हाला अवघड जाईल थोडंसं आपण म्हणून आज काय केलं बेसिक सगळे रूल्स पाहिलेले तुम्ही हे रूल्स ऑफ इंटिग्रेशन सुद्धा लिहायचे ठीक आहे सर्वांनी हे रूल्स ऑफ इंटिग्रेशन तेवढे लिहून घ्या बाकीचं आपण उद्या पाहिलं तर चालेल का तुम्ही हे रूल्स ऑफ इंटिग्रेशन लिहू शकता का फर्स्ट सेकंड थर्ड फोर्थ अँड फिफ्थ ठीक आहे फक्त लिहून घ्या कारण हे काय सांगतात बघा इथं काय फक्त के बाहेर निघत असतो हा काय सांगतोय बघा की एफ एक्स प्लस जी एक्स म्हणलं की इंटिग्रेशन हा सेपरेट होतो एफ एक्स साठी पण होतो आणि जी एक्स साठी पण स्प्लिट आउट होतो जसं लिमिट झाला जसं डेरिव्हेटिव्ह झालं तसं इथं पण बघा की हो का इंटिग्रेशन ऑफ एफ एक्स मायनस जी एक्स तर हे इंटिग्रेशन एफ एक्स ला पण जातं हे इंटिग्रेशन जी एक्स ला पण जातं ओके त्यानंतर इंटिग्रेशन ऑफ एफ एक्स डी एक्स इक्वल टू कॅपिटल एफ ऑफ एक्स प्लस सी आणि इथे काय नाही फक्त ते फंक्शनला चेंज करतायत म्हणजे इथं कॅपिटल एफ म्हणजे दुसरं फंक्शन धरतायत ते बाकी काही नाही असं का होतं वगैरे कळेल पुढं त्यानंतर एफ ऑफ एक्स प्लस बी ला कॅपिटल एफ ऑफ एक्स प्लस बी अपॉन ए प्लस सी असं लिहिलेलं त्याचाही कुठे युज होतो ते कळेल तर हे बेसिक सेक्शन आहेत सगळे रूल्स ऑफ इंटिग्रेशन अल्जेब्रा ऑफ इंटिग्रेशन ज्याला म्हणतो आपण म्हणजे बेरजे मध्ये दोन फंक्शन असतील किंवा तुमचे डिफरन्स मध्ये दोन फंक्शन असतील तर त्याला कसं लिहायचं वगैरे वगैरे आहे ना ठीक आहे इथपर्यंत काय अडचण आहे तुम्हाला येस आवाज येतोय सर्वांना येस सर. ओके ठीक आहे चला हा ठीक आहे तर आता आपण नाही का थोडस पुढे जाऊयात बघा रूल्स ऑफ इंटिग्रेशन मध्ये हे थेरम आहेत हे थेरम आले येतात तुमच्याकडे थेरम 1 म्हणजेच काय की जर तुमच्याकडे की कॉन्स्टंट असेल तर तुम्ही केला बाहेर काढून फक्त कोणाचं इंटिग्रेशन काढायचं असतं एफ एक्स ओके हा तुमचा पहिला थेरम त्यानंतर दुसरा थेरम काय म्हणतो बघा की जर तुमच्याकडे दोन फंक्शन ऍडिशनच्या फॉर्म मध्ये असतील तर इंटिग्रेशन एफ ऑफ एक्स वरती पण जातं हे इंटिग्रेशन जी ऑफ एक्स वरती पण जातं म्हणजे एफ एक्स डीएक्स प्लस जी एक्स डीएक्स असं इंटिग्रेट करू शकता मग तसंच तिकडे ऍडिशन साठी आहे तर इकडं सबट्रॅक्शन साठी आहे सेम प्लस मायनस म्हणला तरी चालेल ओके
मग आता ह्याचं जनरलाइज्ड फॉर्म केलंय त्यांनी 1 2 3 ला एकदम जनरलाइज्ड फॉर्म मध्ये कसं लिहिलंय बघा. म्हणजे तुमच्याकडे खूप सारे फंक्शन विथ स्केलर मल्टिप्लिकेशन जर असतील आणि जर तुम्हाला याचं इंटिग्रेशन करायचं असेल तर ते काय म्हणतात की प्रत्येक फंक्शनला तुम्ही सेपरेट इंटिग्रेशन घ्या, त्यातला कॉन्स्टंट बाहेर काढा आणि सरळ तुम्ही इंटिग्रेट करा असं ते म्हणतात. ठीक आहे, इथपर्यंत काय अडचण आहे का? ठीक आहे, चला आता पुढे बघा. हा रिझल्ट आपण लिहिलेला आहे होता, रिझल्ट 1 तुम्ही त्यातला लिहिला असेल किंवा इथं रिझल्ट 1 असं करून जरी लिहिला तरी काय हरकत नाही. बुक मध्ये काय दिलंय, इंटिग्रेशन ऑफ एफ एक्स बी एक्स इक्वल टू कॅपिटल एफ ऑफ एफ एक्स प्लस सी अँड इंटिग्रेशन ऑफ एफ ऑफ एक्स प्लस बी dx इक्वल टू कॅपिटल एफ ऑफ एक्स प्लस बी अपॉन ए प्लस सी. एक दोन उदाहरणं सॉल्व्ह मधले आपण पाहून थांबूयात. ओके, चला इथपर्यंत सगळं नमूद केलंच असणार आहे, नोट्स मध्ये आहे. इथे बुक मध्ये चांगल्या रीतीने दिले, तुम्ही इथली थेरी लिहू शकता पण लिहा. आता बघा पहिला प्रॉब्लेम बघा, इंटिग्रेशन ऑफ 7x मायनस 2 रेस टू 2. आता 7x मायनस 2 रेस टू 2 चं इंटिग्रेशन करायचंय तर सुरुवातीला लिहावं लागतं तुम्हाला लेट आय आहे ना. इथं काय लिहावं लागतं, लेट आय इक्वल टू बघा 7x मायनस 2 रेस टू 2 प्लस 1 ते 2 प्लस 1 खाली पण लिहायचं आणि बघा 7x मायनस 2 चं डेरिव्हेटिव्ह काय आलाय खाली 7 आहे ना. म्हणजे काय झालं 7x मायनस 2 रेस टू 3 अपॉन 7 त्रिक 21 प्लस सी. काय डाऊट आहे याच्यामध्ये? येस, आवाज येतो सर्वांना? नाही हा ठीक आहे. नाही सर. ओके, नेक्स्ट बघू सेकंड. आता इथे काय केले पहा, 11 मायनस टी बाय 3 रेस टू 7 dt म्हणजे बाहेर इंटिग्रेशन आहे तुमचा हा इंटिग्रेशन मध्ये स्प्लिट झाला, ह्याला एकदा गेला आणि याला एकदा गेला. अल्जेब्रा ऑफ इंटिग्रेशन जे आत्ताच आपण लिहिले होते रूल्स की मायनस असो प्लस असो इंटिग्रेशनला काय करायचं, ह्याच्यापासून सेपरेट इंटिग्रेट करू शकता. आता बघा की 11 मायनस टी बाय 3 चं इंटिग्रेशन कसं केलंय, पॉवर 1 ने वाढवला आणि तो खाली घेतला. बघा पॉवर 1 ने वाढवला खाली घेतला. ओके, तुम्ही म्हणाल सर डेरिव्हेटिव्ह कुठं काढलाय, हो का 11 मायनस टी मायनस 3 चा डेरिव्हेटिव्ह 11 मायनस टी मायनस 3 चा डेरिव्हेटिव्ह काय तो लक्षात घ्या. 11 चा डेरिव्हेटिव्ह 0 मायनस 1/3 बाहेर घेतला तर टी चा डेरिव्हेटिव्ह किती आला 1. ओके, म्हणजे याचा डेरिव्हेटिव्ह किती झाला लक्षात घ्या, -1/3. आता -1/3 कुठं लिहायचा असतो, खाली लिहायचा असतो. -1/3 कुठं लिहायचा असतो का, इथं लिहायचा असतो. बरोबर आहे का, -1/3. पण तुमच्या लक्षात आलं का, हा -1/3 असा वर गेलाय. बरोबर आहे, कारण डिनॉमिनेटरचा डिनॉमिनेटर कुठं जात असतो, न्यूमरेटरला. डिनॉमिनेटरचा डिनॉमिनेटर कुठं जात असतो, न्यूमरेटरला जात असतो. म्हणजे हा जो 3 आहे तो कुठे गेला का, वरती गेलेला आहे. काय डाऊट आहे याच्यामध्ये? हे कळलं का सगळ्यांना? हो का, इथं मी डेरिव्हेटिव्ह सॉल्व्ह करून दिलेला आहे बाजूला. हा मी डेरिव्हेटिव्ह काढला इथे बघा. 11 मायनस टी बाय 3 चा डेरिव्हेटिव्ह काय आला, 11 चा डेरिव्हेटिव्ह 0, टी मायनस टी बाय 3 चा डेरिव्हेटिव्ह -1/3 इंटू टी चा डेरिव्हेटिव्ह 1. म्हणजेच त्याला कंबाईन केलं तर काय आलं ते -1/3. आता पुढे बघा, बघा इथं पॉवर 1 ने वाढवला 4 + 1. ठीक आहे का, पॉवर 1 ने वाढवला खाली लिहिला. 4t + 5 चा डेरिव्हेटिव्ह काय येतो, अपॉन 4. सरळ 4t + 5 चा डेरिव्हेटिव्ह काय येतो, अपॉन 4 प्लस सी ला प्लस सी. काय अडचण आहे त्याच्यामध्ये? हा, त्याच्यानंतर हे 7 + 1 किती झाले 8, वरचा -3 बाहेर आला, सो इट्स -3/8. 11 मायनस टी बाय 3 रेस टू 8 प्लस, आता इथे किती होतं बघा, हे किती आहे 5, 5 4 जा 20 आणि 4t + 5 रेस टू 5 प्लस सी. अडचण याच्यामध्ये? चला इथपर्यंत काय अडचण आहे का, बस झालं. इथपर्यंत मी बोलतो, उद्या परत मी 5 मिनिटांमध्ये सगळे सॉल्व्ड एक्झाम्पल डिस्कस करतो. एक 10 मिनिटं वेळ द्या, त्याच्यानंतर मग मी डायरेक्ट 5.1 कडे जातोय. 5.1 आपली उद्या कंप्लीट होते, लक्षात येते. चला बाकीचं आपण उद्या पाहूयात. काय अडचण आहे, ते विचारायचं असेल तर मला नंतर विचारा व्हॉट्सअपवरती. ठीक आहे, तर थांबूयात आपण आजपर्यंत, इथपर्यंतच थांबूयात. उद्या आपण भेटूयात 8 वाजता. आणि हे दोन्ही व्हिडिओ मी युट्यूबला अपलोड करतोय, ज्याला आवाजाचा वगैरे प्रॉब्लेम आला असेल तर त्यांनी तिकडे. ओके, ठीक आहे. येस. ओके ओके, सर. ठीक आहे. चला तुम्ही लेफ्ट होऊ शकता.